श्री स्वामी समर्थ. आजकालचं वातावरण एवढं दूषित झालेलं आहे की लहानांपासून मोठे सगळेच आजारी पडतात आणि एकदा का ते आजारपण लागलं ते एक एक करून घरातल्या प्रत्येक मेंबरला होतं आणि 15-20 दिवस जवळपास ते त्यातच जातात. त्यासाठी आपल्याला डॉक्टरकडे तर जायचं आहे, औषधं तर घ्यायचेच आहेत. पण हे जे हीलिंग कोड, जे एंजेलिक नंबर मी तुम्हाला सांगते, ते तुमच्या डाव्या हातात, जो आजारी व्यक्ती आहे त्याच्या डाव्या हातावरती निळ्या किंवा हिरव्या पेनने तुम्हाला लिहायचे आणि हे कंटिन्यूस चॅन्ट करा किंवा ते चॅन्ट केलेलं पाणी त्यांना प्यायला द्या. तुमच्या स्क्रीनवरती जे कोड आहेत ते तापासाठी, खोकल्यासाठी दिलेले आहेत. हे तुम्ही कंटिन्यू चॅन्ट करू शकतात किंवा हातावर लिहू शकतात. श्री स्वामी समर्थ.